आता हा खेळ असा मस्त छान गच्चीवरती आपण खेळतो आहोत. समोर एक दोन तीन चार म्हणजे या वहिनींसाठी चार आणि या वहिनींसाठी चार असे रकाने आहेत. या दहा दहा सोंगट्या अचूक टाकायच्या आणि टाकल्यानंतर लक्षात ठेवा जितके जास्त गुण ज्या वहिनींचे होणार त्या आजच्या भागातल्या होम मिनिस्टर ठरणार. पण मधोमध एक गोल आखलेला आहे त्याच्यात वजा दहा आहेत त्यामुळे दहाव्या सोंगटीपर्यंत नेमका निर्णय काय ते कळू शकणार नाही. ज्या वहिनींचे गुण जास्त त्या ठरणार आजच्या भागातल्या होम मिनिस्टर ज्यांना मिळणार आहे पैठण. हां कुठेही गेले तरी चालेल हा म्हणजे याच बाजूला 15 पट पडलं पाहिजे किंवा 20 पडलं पाहिजे असं नाही. जिथे जाऊन थांबतील ते आपण मोजणार आहोत फक्त मध्ये. चला वहिनी पहिली सोंगटी तुम्ही टाक. वा दहा दहा वीस पाच वीस आणि पाच तीस आणि पाच पंधरा तीस पंधरा वीस तीस पस्तीस पस्तीस आणि तीस इकडच्या पाच झालेले आहेत. वहिनी आता तुम्ही या बाजूला या तुम्ही या बाजूला या. चला रेडी थांबा आता तुम्ही पुढे आहात ना तुमच्यापासून सुरुवात. पस्तीस तीस चाळीस चाळीस आणि तीस पस्तीस पस्तीस चाळीस पस्तीस आणि चाळीस पंचेचाळीस आणि चाळीस. आता वहिनी थांबा आता तुम्ही टाका आघाडी आहे ना शेवटची एक संधी आहे ना ठेवूया. पंचेचाळीस आणि वीस किती 65. आता तुम्ही टाका 20 वर थांबलं पाहिजे 15 त्यामुळे 40 55 आणि 65 सोंगट्या संपलेल्या आहेत. निकाल आपल्या समोर आहे. निकाल आपल्या समोर उपविजेत्या ठरल्या शिर्के वहिनी. शिर्के वहिनींना झी मराठीकडून ही भेट वस्तू. थँक्यू. आणि आजच्या भागातल्या होम मिनिस्टर ठरल्या गोळे वहिनी. गोळे वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही आहे की नाही आहे पैठणी. प्रकाश निवास गव्हाणपाडा मुलुंड इथे रंगलेला होम मिनिस्टरचा हा भाग इथे संपतो आहे. पुन्हा भेटी अशीच एक पैठणी घेऊन पुढच्या भागात. नमस्कार.